पुणे महानगरपालिकेची सर्वसाधारण सभेचा पहिलाच दिवस अचंबित करणाऱ्या घटनांनी गाजलाय। यामध्ये छतावरनं लाकडी ठोकळा पडणं, सायरनचा आवाज होणं आणि सभागृह नेते यांच्या स्वीय सहायकांचं अचानकपणे पडणं अशा घटनांची नोंद झाली आहे। आणि सभेमध्ये घडलेले हे सर्व प्रकार आता चर्चेचा विषय ठरतायत। पुणे महानगरपालिकेच्या नवीन सभागृहामध्ये सर्वसाधारण सभेची सुरुवात करण्यात आली, पण ही सभा सभागृहाच्या अचानक अचंबित करणाऱ्या घटनांची पुनरावृत्ती ठरलेली आहे। यामध्ये लाकडी ठोकळा पडणं, सायरनचा आवाज आणि सभागृह नेते यांच्या स्वीय सहायकांचे अचानक पडणं अशा विविध घटनांची नोंद झाली आहे आणि तीही पहिल्याच दिवशी। आणि हे विषय पुण्यामध्ये चर्चेचे ठरतायत। पुणे महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेच्या वेळी नव्या सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या या सभेमध्ये सभा सुरू असताना एक लाकडी ठोकळा अचानकपणे मनसेचे गटनेते वसंत मोरे यांच्या पुढ्यामध्ये येऊन पडला। तेव्हा सगळेच जण अचंबित झाले आणि इकडे तिकडे पाहायला लागले। त्यावेळी काँग्रेस पक्षाचे गटनेते अरविंद शिंदे यांनी हेल्मेट घातलं आणि सभेला पुन्हा सुरुवात झाली। हा ठोकळा अचानक पडला की कोणी अचानक टाकला अशा तर्कवितर्क सत्ताधारी आणि विरोधकांनी लढवले आहेत। तसेच सभागृहाच्या कामकाजाविषयी आरोप प्रत्यारोप करण्यात आले आहेत। यावरती खुलासा करताना मनसेचे नगरसेवक वसंत मोरे, काँग्रेसचे अरविंद शिंदे आणि भारतीय जनता पक्षाचे श्रीनाथ भिमाले या तिघांनी आपली भूमिका मांडली आहे। बघूयात काय म्हणाले ते। बोलणार होतो मान्य महापौर या विषयावरती, परंतु काय झालं, मी वरती गेलो डायसवरती, तिकडे मला आमचे चेअरमन मित्र बोलले की तात्या चांगलं केलं बरं का तुम्ही गेम केली। आमचे चिंतन साहेब म्हणते की वसंतराव तुमची गेम नक्की होती बरं का। ठोकळा पडला माझ्या पुढे, माझ्या बाजूने तर टाकला असं तुमच्याकडे आला असतं ना, तो इथून पडला तर माझ्याकडे आला। मला काय माहित नाही काय पडलं म्हणून मी पाहिलं। मला फक्त एकच सांगायचं की चिंतन साहेब वसंत मोरेंनी आयुष्यात कधी गद्दारी केली नाही। पाटील खंजीर खुपसायचं काम आतापर्यंत कधी केलं नाही। जे काही केले ना लेटर पॅड घेऊन चौकशी लावलेले आहे आणि अशी करायची मला कधी गरज वाटली नाही। त्यामुळे मी कधी ठोका टाकणार नाही। टाकायचा असेल तर तो सभागृह छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचं सभागृह आहे। याच्यामध्ये कधी पाटील खंजीर खुपसायचं काम मी केलं नाही, कुणीच करू नये। तर ते खऱ्या अर्थाने त्या सभागृहाची आपली पात्रता, पवित्रता तेवढी टिकून राहील एवढं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं। यासाठी आम्ही प्रत्येक वेळेला सांगत असतो, ज्या वेळेला नवीन वास्तू करतो त्यावेळेला सर्वांना सुखासमाधानाने वास्तूची ओपनिंग झाली पाहिजे। पण ज्या वेळेला वास्तूची ओपनिंग केली त्याच्यामध्येच विरोधी पक्षांना अटक करणे, त्यांना लांब जाऊन सोडणे, त्यांना प्रवेश न देणे, सन्मानाची वागणूक न देणे, हे भाजपने पहिल्या दिवसापासून सुरुवात केली। त्याच दिवशी गळती झाली, आपण सर्वांनी पाहिली। आज 3 महिन्यानंतर परत सभागृह सुरू केला। एवढा मोठा ठोकळा त्या सभागृहामध्ये आमच्या समोर पडला। हा जर एवढा मोठा ठोकळा जर डोक्यात पडला असता तर नक्कीच इजा झाली असती। आणि एवढ्या उंचीवरून म्हणजे 60-70 फुटावरून पडलेला ठोकळा। आमची परत एकदा विनंती आहे महापौरांना आणि भाजपला की तो सभागृह सुरक्षित करा। तिथं नागरिकांच्या पुणे शहराच्या विकासाचे प्रश्न आहेत, तासन तास चर्चा करायची। तो कोणत्याही प्रकारे पुणेकरांनाच सभासदांना धोक्याचा वाटू नये एवढी विनंती आहे। हा एक उपरोधक विषय आहे, जे हेल्मेट दिसलं म्हणून घातला, पण आम्ही किती गोष्टी आता त्यांच्या निदर्शनास आणायच्या। आता अशा गोष्टी पडल्यावर तुम्हाला हेल्मेट प्रत्येक सभासदाला द्यावं लागेल। उद्या अजून काही त्रास झाला तर उद्या आर्मर द्यावा लागेल। म्हणून आमचं म्हणणं की सभागृह सुरक्षित करा, म्हणजे असे काय आम्हाला उपरोधक किंवा अशा पद्धतीचे आंदोलन तुमच्यासमोर करावं नाही लागलं। हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज सभागृहातलं कामकाज सुरू झालं। अत्यंत उत्साहाने सर्व नगरसेवक यात सहभागी झाले आणि मला वाटतं विरोधकांनी त्याच्यामध्ये खोडसळपणा केलेला आहे। महाराष्ट्रात नाव लौकिक होईल असं हे सभागृह झालेलं आहे। याच्यात कुठंही त्रुटी नाहीये।
बसता बसता एका नगरसेवकाने लाकडाचा मडका हाताने टाकला आणि सांगितलं की वरून पडलं. हा जो डोम आहे पूर्ण लोखंडी आहे, त्याच्यात लाकडाचा प्रश्नच नाहीये. संबंधित अधिकारी, खाते प्रमुख, सिटी इंजिनियरशी बोललो, ते पाहिलं. काही पत्रकारांनी त्याचे फोटो घेतले. तिथं लाकडाचा मोडकाच नाहीये. छोटा लाकडा आलाच कुठं. मला वाटतं हे पुणे शहराचं, माननीय महापालिका सभागृहाचं नाव खामखास करायचं झालं. कुठल्या नगरसेवकांनी करण्याचं मी नाव घेणार नाही, पण तो नगरसेवक ह्या पुण्याचा आहे आणि या महानगरपालिकेचं नाव खराब करणं म्हणजे पुण्याचं नाव खराब करणार आहे. असे प्रकार पुढच्या काळात घडू नये. देवाला, गणपतीला मी प्रार्थना करतो की त्याला चांगली बुद्धी देव यांना आणि आपल्या पुण्याबद्दल, आपल्या सभागृहाबद्दल कायमस्वरूपी चांगली भावना असावी ही गणपतीकडे प्रार्थना करतो. अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, C24 तास, पुणे. सबस्क्राईब करा आमच्या YouTube चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.